स्टुडंट्स, वेलकम टू गायरस एज्युकेशन. लास्ट सेशन मध्ये आपण वेव्ह मोशन टॉपिक सुरू केला, दॅट इज सुपरपोजिशन ऑफ वेव्स. सो इन लास्ट सेशन वी हॅव डिस्कस अबाउट द बेसिक फिनॉमिनन ऑफ वेव्ह, इट्स जनरल प्रॉपर्टीज, इट्स टाइप्स अँड देन टर्मिनॉलॉजीज असोसिएटेड विथ द वेव्ह. सो आपण बघितलं की वेव्ह म्हणजे एक डिस्टर्बन्स आहे. तो ज्यावेळेस मटेरियल मीडियम मधून ट्रॅव्हल होतो त्या ठिकाणी पार्टिकल त्यांच्या मेन पोझिशन होती व्हायब्रेट व्हायला लागतात, ऑसिलेट व्हायला लागतात. आणि हा डिस्टर्बन्स मग जसा जसा पुढे पुढे ट्रान्सफर होतो त्या मीडियम मधनं, तर ती एनर्जी जी आहे ती एनर्जी त्या ठिकाणी ट्रान्सफर होताना दिसते. सो आज आपल्याला या ठिकाणी या लेक्चरमध्ये या वेव्ह मध्ये एक प्रोग्रेशन कसं होतं आणि मग तिला प्रोग्रेसिव्ह वेव्ह का म्हटलं जातं याच्यावरती थोडीशी चर्चा करायची आहे. आणि त्या प्रोग्रेसिव्ह वेव्हची आपल्याला प्रॉपर्टीज डिस्कस करायची आहे. त्याच्यासाठी आपण एक सिंपल उदाहरण घेऊ. अगोदर आपण जर पाणी स्थिर अवस्थेत आहे, पाणी वॉटर, आणि आपण त्याच्यात एक छोटासा स्टोन जर ड्रॉप केला, सो ज्या पॉइंटला तो स्टोन तिथे पाण्यात पडतो तिथनं एक वेव्ह पल्स जनरेट होतो आणि तो वेव्ह पल्स सर्क्युलर मॅनर मध्ये, रिपल्सच्या मॅनर मध्ये असा ट्रान्सफर होतो, राईट. तो प्रोपगेट होतो त्या पाण्यातून आणि जिथनं जिथनं तो पास होतो त्या त्या ठिकाणी पार्टिकल काय होतो, व्हायब्रेट व्हायला सुरुवात. म्हणजे देर इज नो नेट बॉडीली मुवमेंट ऑफ पार्टिकल फ्रॉम वन प्लेस टू द अनदर. इट ओनली व्हायब्रेट्स फ्रॉम द स्टेट ऑफ रेस्ट. मग तो पल्स त्यातून गेला की तो पुढे दुसऱ्या पार्टिकल मधून जातो आणि तिथे एनर्जीचं ट्रान्सफर होतो, वेव्ह कुठे ट्रान्सफर होते. पण आता इथे जे व्हायब्रेशन प्रोड्यूस होतं ते लोकलाइज असतं, लिमिटेड टू दॅट पार्टिकल ओनली, राईट. मग आता ही जर प्रोसेस, हा असा वन डायमेन्शनल पल्स जर कंटिन्युअसली पुढे ट्रॅव्हल होत गेला तर आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो प्रोग्रेसिव्ह वेव्ह तयार झाली. सो मित्रांनो, प्रोग्रेसिव्ह वेव्ह म्हणजे बेसिकली अ वेव्ह विच ट्रॅव्हल्स कंटिन्युअसली इन वन पर्टिक्युलर डायरेक्शन विदाउट एनी ऑब्स्ट्रक्शन, विदाउट एनी डॅम्पिंग, then such a wave is called as progressive wave. So such a progressive wave can be of two types. It can be a transverse wave, it can be a longitudinal wave. And it passes through the medium, and while passing through the medium it transfers the energy, right. So आपल्याला त्या प्रोग्रेसिव्ह वेव्हच्या प्रॉपर्टीज इथे थोड्याशा लक्षात घ्यायच्यात आणि त्यानंतर त्याचं इक्वेशन समजून घ्यायचं. सो प्रॉपर्टीज मध्ये प्रोग्रेसिव्ह वेव्हच्या मेनली जर आपण बघितलं वन बाय वन, तर त्याची आपल्याला पहिली प्रॉपर्टी काय सांगता येईल, प्रोग्रेसिव्ह वेव्ह ज्यावेळेस मीडियम मधून पास होते, मीडियमचे पार्टिकल व्हायब्रेट होतात, ऑसिलेट होतात, आणि त्यांची जी व्हायब्रेटरी किंवा ऑसिलेटरी मोशन आहे ती एकाच प्रकारची असते. म्हणजे प्रत्येक पार्टिकल हा सिंपल हार्मोनिक मोशन करतो. फॉर्च्युनेटली वी हॅव लर्न द सिंपल हार्मोनिक मोशन अँड ऑसिलेशन इन अर्लियर सेशन. सो एव्हरी कन्सेप्ट इज क्लिअर नाउ की हे जे ऑसिलेशन असतं किंवा हे जे सिंपल हार्मोनिक मोशन असते याच्या डिस्क्रायबिंग जे प्रॉपर्टीज आहेत, टू डिस्क्राईब द सच अ काइंड ऑफ मोशन, ज्या महत्वाच्या प्रॉपर्टीज आहेत त्या काय असतात, अँप्लिट्यूड, पिरियड, फ्रिक्वेन्सी. तर मग इथे दुसरी प्रॉपर्टी आपल्याला अशी डिस्कस करता येईल प्रोग्रेसिव्ह वेव्हची, की प्रोग्रेसिव्ह वेव्ह ज्यावेळेस मटेरियल मीडियम मधून ट्रान्सफर होत असते, पार्टिकल एकाच टाईपची मोशन करतात, ती म्हणजे सिंपल हार्मोनिक मोशन, आणि प्रत्येक पार्टिकलचं अँप्लिट्यूड, पिरियड आणि फ्रिक्वेन्सी कशी असते, सारखी असते. त्यानंतर पुढची प्रॉपर्टी आपल्याला बघता येईल की पार्टिकल टू पार्टिकल फेज चेंज होते. सी, फेज ऑफ एसएचएम इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट that describe the state of oscillation, right. So प्रत्येक पार्टिकलची पार्टिकल टू पार्टिकल फेज कशी असते, चेंज होत असते, कारण पार्टिकल लोकली व्हायब्रेट होत असतात, राईट. लक्षात घ्या. मग ज्या दोन पार्टिकल्सची स्टेट ऑफ ऑसिलेशन किंवा फेज सेम आहे, किंवा जे दोन पार्टिकल सेम फेज मध्ये व्हायब्रेट होतात, आपण त्याला त्या ठिकाणी त्या वेव्हची, त्या डिस्टन्सला दोघांमधल्या वेव्हलेंथ असं, ही एक प्रॉपर्टी तुम्हाला त्यामध्ये मिळते. आणखी याच्यात प्रॉपर्टी मध्ये काय सांगता येईल, तर प्रोग्रेसिव्ह वेव्ह मटेरियल मीडियम मधून पास होत असताना इट ट्रान्सफर्स एनर्जी फ्रॉम द सोर्स टू द एंड वेअर द वेव्ह इज गोइंग. देन देर इज नो बॉडीली मुवमेंट ऑफ पार्टिकल. प्रोग्रेसिव्ह वेव्ह ज्या मीडियम मधून जाते त्या मीडियमच्या पार्टिकल ऍक्च्युअली कुठेही मूव्ह होत नाही, ते फक्त जागच्या जागी व्हायब्रेट होत असतात. नो पार्टिकल इज परमनंटली इन अ स्टेट ऑफ रेस्ट. तो फक्त मोमेंटरीली काही क्षणापुरता एक्स्ट्रीम पोझिशनला असताना थोडासा रेस्ट मध्ये जातो, अदरवाइज इट इज कंटिन्युअसली परफॉर्मिंग व्हायब्रेटरी मोशन. Then if we talk about the velocity of particle,
since particle is moving like this about the mean position. So ज्यावेळेस particle mean position ला असतो, it possesses maximum velocity. That is again one of the property of progressive wave. Then when such a wave is propagating through the medium, त्या medium मध्ये त्या वेव्हला एक velocity असते because it is moving in the forward direction. मग ती जी velocity असते ती velocity depends upon the properties of medium. सो वेव्हची व्हेलॉसिटी मीडियमच्या प्रॉपर्टीवरती ते त्या ठिकाणी डिपेंड करते. सी मित्रांनो, प्रोग्रेसिव्ह वेव्ह कॅन बी ऑफ टू टाइप्स. इट कॅन बी ट्रान्सव्हर्स वेव्ह, इट कॅन बी लॉन्जिट्युडनल वेव्ह, अँड बोथ दीज वेव्हज पास थ्रू द सॉलिड्स अँड particularly longitudinal wave it can pass through fluids, that is liquid and gases. ठीक है. So these are the important properties. In transverse wave, as per the definition, particle vibrates in a perpendicular direction to the direction of propagation of wave. In longitudinal wave, it vibrates parallel to the direction of propagation of wave. So these are the some important properties of progressive wave. So आता इथे बोर्ड तुम्हाला प्रश्न विचारेल की what are the properties of progressive wave. सो पहिली प्रॉपर्टी का प्रोग्रेसिव्ह वेव्ह मटेरियल मीडियम मधून जात असताना मटेरियल मीडियमच्या पार्टिकलचं व्हायब्रेशन होतं आणि सगळ्याची व्हायब्रेटरी मोशन एकाच प्रकारची असते, एकाच टाईपची असते. दुसरी प्रॉपर्टी, प्रत्येक पार्टिकलची जी सिंपल हार्मोनिक मोशन आहे त्या सिंपल हार्मोनिक मोशनचा पिरियड, फ्रिक्वेन्सी, अँप्लिट्यूड सारखंच असतं. तिसरी प्रॉपर्टी, प्रत्येक पार्टिकलची स्टेट ऑफ व्हायब्रेशन म्हणजे फेज ऑफ व्हायब्रेशन वेगवेगळी असते. ज्या दोन पार्टिकल मध्ये स्टेट ऑफ व्हायब्रेशन और फेज ऑफ व्हायब्रेशन सारखी येईल त्या दोघांमधील अंतराला आपण वेव्हलेंथ म्हणतो. पार्टिकल परमनंटली स्टेट ऑफ रेस्ट मध्ये नसतो, एका क्षणापुरता तो एक्स्ट्रीम पोझिशनला स्टेट ऑफ रेस्ट मध्ये येतो. ज्यावेळेस तो मेन पोझिशनला असतो त्याची व्हेलॉसिटी मॅक्झिमम असते. त्यानंतर प्रोग्रेसिव्ह वेव्ह जेव्हा मटेरियल मीडियम मधून ट्रान्सफर होते त्यावेळेस ती एनर्जीचं ट्रान्सफर करते. त्या ठिकाणी पार्टिकलची बॉडीनी मुवमेंट होत नाही, मॅटरची मुवमेंट होत नाही. मॅटर फक्त पार्टिकल फक्त जागच्या जागी व्हायब्रेट होतं आणि इट गिव्स द एनर्जी टू द नेबरिंग पार्टिकल. देन प्रोग्रेसिव्ह वेव्ह मटेरियल मीडियम मधून पास होत असताना तिची व्हेलॉसिटी ही मटेरियल मीडियमच्या प्रॉपर्टीवर डिपेंड करते. प्रोग्रेसिव्ह वेव्ह आपल्याला दोन प्रकारे आढळतात, एक ट्रान्सव्हर्स वेव्ह, दुसरे लॉन्जिट्युडनल वेव्ह. ट्रान्सव्हर्स वेव्ह मध्ये पार्टिकल परपेंडिक्युलर डायरेक्शनने व्हायब्रेट होतो डायरेक्शन ऑफ वेव्हला, आणि लॉन्जिट्युडनल वेव्ह मध्ये तो पॅरलल डायरेक्शनने व्हायब्रेट होत असतो. सो दीज आर दी इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज. ह्या प्रॉपर्टी तुमच्या लक्षात राहिल्या पाहिजे. प्रत्येक प्रॉपर्टीवर एक एमसीक्यू देखील तयार होईल थेरॉटिकल. ठीक आहे. सो दिस इज अबाउट दी प्रोग्रेसिव्ह वेव्ह. आता मित्रांनो, वी आर ऍक्च्युअली इंटरेस्टेड इन मॅथमॅटिक्स ऑफ दिस प्रोग्रेसिव्ह वेव्ह. सो वी मस्ट नो द इक्वेशन ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह. पहिले एक लक्षात घ्या, मी फळ्यावर तुमच्यासाठी इक्वेशन ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह लिहिले. सो दिस इज जनरल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह विच इज ट्रॅव्हलिंग इन द पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन. समजा ही पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन आहे, हा वाय ऍक्सिस आहे, अँड दिस इज युअर वेव्ह. ठीक आहे. सो आपल्याला ही प्रोग्रेसिव्ह वेव्ह अशा पद्धतीने इथे दाखवता येईल. सो मित्रांनो, इथं वाय ऍक्सिसला इथे आपण एक्स्ट्रीम पोझिशनला जातो. दिस ऍक्च्युअली इज अँप्लिट्यूड ऑफ द पार्टिकल विच इज व्हायब्रेटिंग, राईट. सो पार्टिकल व्हायब्रेट होतो त्याचं ते अँप्लिट्यूड आहे. म्हणजे या इक्वेशन मध्ये हा जो वाय आहे, हा वाय काय डिनोट करतो, दॅट इज डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल, नॉट डिस्प्लेसमेंट ऑफ वेव्ह. आणि हा जो एक्स आहे दॅट रिप्रेझेंट्स द डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल, राईट. सो ही जी प्रोग्रेसिव्ह वेव्ह आहे, ही प्रोग्रेसिव्ह वेव्ह पास होताना पार्टिकल व्हायब्रेट होतून त्या पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट इज गिव्हन बाय द इक्वेशन A sin kx minus omega t for the wave which is traveling in the positive x direction. म्हणजे it is function of x minus vt. आता हे थोडंसं समजून घेण्याचा भाग आहे. See, look at this equation. या इक्वेशन मध्ये हा A काय आहे, अँप्लिट्यूड ऑफ दॅट प्रोग्रेसिव्ह वेव्ह. साइन आणि हा जो आहे दिस फॅक्टर रिप्रेझेंट्स इन सच अ केस फेज ऑफ वेव्ह, बिकॉज दिस इज इक्वेशन ऑफ सिंपल हार्मोनिक मोशन, राईट. हे कशाचं इक्वेशन आहे, सिंपल हार्मोनिक मोशन. कारण प्रोग्रेसिव्ह वेव्ह मधला पार्टिकल काय करत असतो, सिंपल हार्मोनिक मोशन. आता हीच वेव्ह जर निगेटिव्ह डायरेक्शनला जात असेल तर हे आपण असं लिहू शकतो, ए साइन के एक्स प्लस ओमेगा टी. ठीक आहे. तर इथं चिन्ह फक्त प्लस करायचं, बाकी सगळं सेम राहील. आता इथं के म्हणजे एक फॅक्टर आहे त्या इक्वेशन मधला, जेव्हा आपण रॅडियन पर मीटर मध्ये मोजतो. त्यानंतर एक्स मीटर मध्ये मोजतो, ओमेगा रॅडियन पर सेकंड. म्हणजे ओव्हरऑल या ठिकाणी आपण बघितलं तर ही क्वांटिटी डायमेन्शनलेस होऊन जाते आणि म्हणून तिथं तो अँगल स्वरूपात येऊन फायनली वाय इज इक्वल टू अँप्लिट्यूडचं जे युनिट येते त्याला मिळेल, दॅट इज मीटर. सो हा एक फिजिकल क्वांटिटी किंवा इक्वेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्वाचा भाग आहे. अदरवाईज हे इक्वेशन समजून कसं घ्यायचं, की मित्रांनो, ज्यावेळेस वेव्ह सुरुवात होती, डिस्टर्बन्स प्रोड्यूस होतो आणि तो पल्स, वन डायमेन्शनल पल्स पुढे ट्रॅव्हल व्हायला लागतो, त्यावेळेस पहिला पल्स ज्यावेळेस तुमचा
थ्रू डिस्टन्स एक्स ट्रॅव्हल होतो त्यावेळेस दुसरा पल्स इकडनं जनरेट होतो आणि एव्हरी टाइम द टाइम टेकन इज एक्स अपॉन व्ही. ठीक आहे. सो पहिला पल्स ऍट टाइम टी इज इक्वल टू टी ला इथे कुठेतरी आहे, तर दुसरा पल्स ऑब्विसली टी मायनस एक्स अपॉन व्ही या टाइमला तो तिथनं सुरू होणार आहे. राईट. सो दिस इज हाऊ दिस इक्वेशन इज फॉर्म. सो या नवीन सिलेबस मध्ये तुम्हाला याचं डेरिवेशन ऍज सच दिलेलं नाही. यू हॅव टू ओनली रिमेंबर that the equation of progressive wave is actually the equation of simple harmonic motion of the particle in that wave, right? Particle of medium through which the wave is traveling, right? ज्या medium मधनं ती wave जाते त्या medium चे particle व्हायब्रेट होत असतात, ते व्हायब्रेशन सिंपल हार्मोनिक असतं आणि त्या सिंपल हार्मोनिक मोशनचं इक्वेशन म्हणजे तुमच्या प्रोग्रेसिव्ह वेव्हचं इक्वेशन. सो हे फॉर्म लक्षात ठेवा. आपण ज्यावेळेस न्यूमरिकल सोडू विल डिस्कस मोर फॉर्म्स ऑफ दी progressive. ठीक आहे. नाउ दिस इज अबाउट दी प्रोग्रेसिव्ह वेव्ह, इट्स डेफिनेशन. सो बोर्ड काय प्रश्न विचारणार, डिफाइन प्रोग्रेसिव्ह वेव्ह, देन स्टेट द प्रॉपर्टीज ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह, देन एक शॉर्ट आन्सर क्वेश्चन तिथे त्या प्रॉपर्टीज मधून निघू शकतात. देन स्टेट द इक्वेशन ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह, गिव्ह द मीनिंग ऑफ व्हेरियस टर्म्स अँड ऑल. ठीक आहे. सो दीज आर दी सिंपल क्वेश्चन्स व्हिच कॅन बी आस्क्ड फॉर बोर्ड एक्झाम. In next session, we are going to discuss reflection of wave, both transverse and longitudinal. That is also important part. So don't miss the lecture. Keep watching. Thank you very much.